आज आम्ही बनवणार आहे पनीर बिर्याणी ना, मग त्यासाठी दही आणायला चाललो, बासमती राईस 1 किलो आणि अर्धा किलो आपल्याला पनीर. तर आज आपण आजचा रेट पण बघूया बाहेर किती आहे. काजल, मम्मी, ताई सर्व आहे घरी. कितने का ये? मुझे ये आधा किलो पनीर दो. 75 हो रही टोटल, ये मैंने गिनी दो. काय करू ती? आणलेलं आहे बासमती चावल 2 प्रकारचे, 100 रुपये किलो, 120 रुपये किलो. पनीर 140 रुपये अर्धा किलो. आणि काय ताक आणि दही आणला. दही 20 रुपये पाव किलो. हे आमचे आजचे रेट आमच्या विक्रोलीचे. काय काय आणलंय बघ. इतनी खुशी. काय काय ह्याच्यात? दही 20 रुपये पाव. हां, हे अर्धा किलो पनीर आणला 140 रुपये. आणि ताक आणला 20 रुपयाचा पियाला. तर ताक पिऊया चला. आणि तोपर्यंत इकडे कांदा कटिंग आणि इन्ग्रेडियंट रेडी होते. किती कांदे कापलेचे? 6 टोटल 6 ना. आणि 4 टोमॅटो लागतील आपल्याला. सर्व पनीर आणि सर्व साहित्य बघा. इकडे काजलनी मला पूर्ण हेल्प केलेली आहे सर्व कटिंगमध्ये आणि सर्व चिरून बिरून दिलेले आहेत. कांदे इकडे आपण 6 घेतलेले आहेत, टोमॅटो 4 घेतलेले आहेत आणि सर्व साहित्य पण काढलेलं आहे. आणि इकडे आपण बघा आपला जर तांदूळ आणला होता, बासमती तांदूळ किंवा पुलाव राईस, बिर्याणी राईस काही म्हणू शकता, ते आपण भिजत ठेवलेले आहेत. आणि त्याला आपण मिनिमम 30 मिनिट्स तरी भिजवायचं आहे. आता तुम्ही विचाराल की तुमची शुभांगी खीर काकू कुठे आहे, ताई कुठे आहे, बाबू कुठे आहे, भाई कुठे आहे, काजल कुठे आहे, सर्व उत्तर देतो. मम्मी झोपलेली आहे, ताई झोपलेली आहे, बाबू झोपलेले आहे, भाई बाहेर बसलेले आहेत, काजलने कॅमेरा पकडलेला आहे, मी तुमच्या समोर उभा आहे. ठीक आहे. आता सर्वात आधी इथे बघा मी अर्धा किलो दही घेतलेला आहे. दही ना आपल्याला 2 जागी यूज करायचं आहे, 3 जागी यूज करायचं. सर्वात आधी मॅरिनेशनला, मग मध्ये रेसिपीच्या मध्ये सुद्धा, आणि लास्टला आपण जेव्हा रायता बनवणार आहे ना. आणि आपण रायता कसला बनवणार आहे माहिती का? इथे बघा बुंदी आणली, खारी बुंदी आहे ही, ह्याचा आपण रायता बनवणार आहे. तर सर्वात आधी मी दही घेतोय बघा. आणि ह्या बिर्याणीमध्ये जी खाली ग्रेव्ही असणार आहे ना पनीरची, ती सर्व डिपेंड या दहीवर असणार आहे. इकडे दही बघा कसं आहे, घट्ट आहे ना. हां, त्याला काय करायला लागेल माहिती आता आपल्याला? फेटावं लागेल. हां, हे फेटल्याशिवाय हा दही घेऊ नका, कारण मध्ये मध्ये बघा ते हां, तर आपल्याला हे फेटावं लागेल. आता हे आपण दही बघा चांगल्या प्रकारे फेटून घेतलेला आहे. हा आपण अर्धा दही तो पण फेटला आणि जो आपला इकडे होता तोही फेटून घेतलेला आहे. सर्वात आधी आता इकडे आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं आपण मसाला टाकणार. तुमच्या घराचा मसाला किती तिखट आहे ते तुम्हाला माहिती. आता इकडे आमच्याकडे 2 मसाले आहेत बघा. एक नॉर्मल आपला मसाला आणि हा तिखट मसाला, आणि हा जरा लाल करतो ना आपला मसाला तो काश्मीरी रेड चिली पावडर. इथे आपण 1 चमचा, 2 चमचा आणि अडीच चमचा आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपण जो आपला हा मसाला आहे तोही आपण 1 चमचा घेतोय फक्त इकडे. तर आपला गरम मसाला पण आपल्याला 1 चमचा वापरायचा आहे, 1 किंवा 1.5 चमचा. कांदे बघा किती आहेत, त्यावेळेस हळद. आणि इथे बघा आपण काय घेतलं आहे, हा पनीर मसाला. हा पनीर मसाला पण आपण ह्याच्यातच टाकतो. त्यासोबत तिखट बॅलन्स करण्यासाठी आपला धनिया पावडर इकडे आपण घेतलेला 1.5 चमचा. आणि इथेच आपल्याला या ग्रेव्हीला पण चव येण्यासाठी इकडे आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि मीठ मी माझ्या हाताने टाकतो. आपल्याला हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहे पनीर. आणि पनीर इकडे आपण घेतलेलं आहे अर्धा किलो, आणि ते पण क्यूब्समध्ये चांगल्या प्रकारे कापलेलं आहे. आणि जे क्यूब्स बघा, हे क्यूब्स आपण चांगल्या प्रकारे कापलेलं आहे. आणि हे जे क्यूब्स उरले आहेत ना, हे आपण पनीर भुर्जी जी रेसिपी असते ना त्याच्यामध्ये यूज करू शकतो. आपण हे चांगल्या प्रकारे सर्व मिक्स करून घेणार आहे. आरामात मिक्स करायचे. ताई उठली आता, बाबू पण उठली आहे आणि मम्मी जरा आराम करते. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, सर्व फॅमिली मेंबर्सना एकदम थकलेले आहेत. आणि ताईला म्हणजे असं ताईला जास्त काय बाहेरचं देऊ नाही शकत. आणि ताईला कसं आता हेल्दीच देऊ शकतो. म्हणजे बाबूच्या अगोदर आपण काही देत होतो ना तिला, जसं तिला पाहिजे होतं तसं. पण आता बेबी बर्थ झाल्यानंतर खूप केअरफुली चांगलं जेवण द्यावं लागेल, कारण जे ती खाईल तेच बाबूच्या पोटात जाणार आहे मिल्क थ्रू. तर तिला खूप केअरफुली खायला लागेल. आणि तिला जर असं टेम्पटिंग खायला वाटलं तर आपण बाहेरून पनीर टिक्का बिर्याणी बनवून ते कसलं तेल वापरतात आणि कसलं मटेरियल वापरतात किंवा कोणत्या किती फ्रेश माइंडसेटनी बनवतात तेही डिपेंड असतं. आता मी माझ्या ताईसाठी बनवते, पूर्ण फॅमिलीसाठी बनवते, तर मी हॅप्पी माइंडमध्ये. तर हे प्रोडक्ट जे असणार ना ते खाल्ल्यानंतर हॅपीनेसच येणार. हे आपण असं झाकून ठेवूया, तेवढ्यात ते मॅरिनेट होत बसेल ना. आता इकडे आपण बघा भात पण आपण शिजवायला ठेवले आहे. तुम्हाला बाहेर
बाबू ओरडते त्याचाही तुम्हाला आवाज येत असेल. इथे आपण तेल सुद्धा टाकलेलं आहे. इकडे काजू आहे ना ते मी जरा लाल फ्राय करून घेतो. आता इकडे बघा मी काजू सर्व फ्राय करून बाहेर काढलेले आहेत. ती काजल बाहेर गेली होती ना, बाबू रडत होता म्हणून ना. काजू बघ इकडे लालसर फ्राय केलेले आहेत ना. आता इकडे आपण काय सर्वात आधी टाकायचं माहिती आहे काय, इकडे आपण जे गरम मसाले खडे मसाले घेतलेले आहेत तर इकडे बघा आपण 5-6 तमालपत्र घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. त्यानंतर बघा 2 मोठी वेलची, 4 छोटी वेलची, 1 फूल घेतलेलं आपण, ते दुसरे सर्व गरम मसाले आपण घ्यायचे इकडे, आणि 4-6 काली मिरी घेतलेली आहे. ते पण आपल्याला चांगलं आता तेलामध्ये फ्राय करायचं. आणि तुम्हाला बाबूचा आवाज आता येत राहणार, रेसिपी असो किंवा ब्लॉग्स असो, तुम्हाला बाबूचा आवाज आता येतच राहणार. खडा मसाला चांगला फ्राय झाला आहे. इथे आपण मोठे तुम्ही 4 घेऊ शकता कांदे, किंवा छोटे छोटे मीडियम असाल तर तुम्ही 6 कांदे घेतले पाहिजे, कारण ह्याचीच ग्रेव्ही होणार ना. आता आपण कांदे टाकतोय. आता चांगला आपल्याला हा कांदा ना लालसर फ्राय करून घ्यायचा आहे ना. आता आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचं, तुम्हाला दाखवतो. आता इथे बघा कांद्याला आपल्याला 2 मिनटं झालीत फ्राय करत करत. आणि त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे, काजल बाहेर आहे तर त्यानंतर आपण काय टाकणार आहे, इकडे 3 ते 4 चमचे आपण आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. ते आपण ज्यामध्ये तेल आलं आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तेव्हा तर इकडे आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. भात पण इकडे आपल्या 80% शिजलेला आहे बघा. ह्या आपल्याला आता पाण्यातून काढून घ्यायचं आहे. तर इकडे मी झाकण मारलेलं आहे. टोमॅटो जरा नरम चांगले होते. त्याचं चांगलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावरती आपल्याला आता जरा थंड पाणी ओतायचं आहे. हा भात कसा आपला फलफलीत राहील. ओके, टोमॅटो पण नरम होत आहे. गुड गुड. जर आपण ढवलून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जो बिर्याणी मसाला घेतलेला आहे आपण, तो आपण टाकणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला इकडे बघा मॅरिनेट पण चांगलंच झालं आहे, हे पण आपल्याला ॲड करायचं आहे. मसाला चांगला लागलेला आहे. आता आपण ही जी कोथिंबीर घेतलेली आहे ना ती आपण सर्व ह्याच्यात कोथिंबीर टाकतोय. आपण ज्या प्रकारे ग्रीन पुलाव बनवतो किंवा ग्रीन बिर्याणी किंवा ग्रीन काही राईस बनवतो त्यामध्ये पण आपण असंच कॉन्सेप्ट वापरतो. तर ह्याच्यात सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आता टाकायची वेळ आलेली आहे. आपल्या जे मॅरिनेट आपण केलं होतं बघा किती छान प्रकारे मॅरिनेट झालं. आणि तुम्ही विचाराल आपली दिल कुठे, दिल माझ्याबरोबरच आहे इकडे. कोणतरी पाहिजे की नाही माझ्या सोबतीला. हा दिलू, पाप आली तू दिलू. आता कशी आहे तू, बरी आहे दिलू. हां बरी आहे बरी आहे. इथे बघा मी सर्व ॲड केलेलं आहे. आता पाणी टाकल्यामुळे सर्व ते असं झालेलं आहे. आणि परत मी एक डायलॉग मारतो की हे आपलं चिकन मटन नाही की आपण कसंही ढवलू, हे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे एकदम आरामात ढवलायचं आहे. नाही तर पनीर सर्व हे होऊन जायचं. तर आपल्याला हे पनीर सकट सर्व शिजवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आता इकडे कॅमेरामॅन आलेला आहे. कॅमेरामॅन आपला पार्ट दाखवत आहे. अर्ध्यापेक्षा जास्त रेसिपी झाल्यानंतर कॅमेरामॅनला आठवलं इकडे रेसिपी होत आहे. असं होणार तर कसं होणार शूटिंग. आमचा बाबू पण आहे ना, आमच्या गुलगुला बघावं लागतं आम्हाला. असं साईडून घ्यायचं ना. आता पनीर सर्व हे बघा है ना, फर्स्ट क्लास पनीर बिर्याणी. इकडे आपण जरा शिजवायला ठेवूया आपण. आणि इकडे भात पण आपला शिजतोय ना. कॅमेरामॅन इकडे बोलतो भूक लागलेली आहे, सर्वांनाच भूक लागलेली आहे. वा वरती तरी बघ कशी आलेली गाजर बघ बघ बघ. आता ग्रेव्ही बघ, आता ग्रेव्ही बघ कशी झालेली आहे ना. आणि सुगंध पण सुटलाय खूप झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती भात टाकायचं. भाताचा फर्स्ट लेअर म्हणजे पहिला भात आपला. मला वाटलेला भात जास्त होईल का, भात जास्त नाही होणार. ह्याच्यावरतीच आपण जे काजू घेतले तर असेच वरती जरा चांगले वाटतील. म्हणजे समोरच्याला किती छान वाटेल जेव्हा बघेल ना समोर असं उघडून तेव्हा छान वाटेल. ह्याला तुम्ही मी म्हणालो होतो ना की कोळशाची तुम्ही वाफ देऊ शकता. ह्याच्यामध्ये असं अजून तूप टाकू शकता मध्ये, किंवा असं वेगवेगळं काहीतरी तुम्ही सजवू शकता का. ह्याच्यात तुम्ही बरिस्ता टाकू शकता वरती. म्हणजे तो आपण लाल कांदा करून टाकतो ना तोही तुम्ही वरती टाकू शकता. कोथिंबीर टाकू शकता. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही काय काय वेगवेगळ्या टाकू शकता. बाबू का रडते मी, भूक लागली तिला. काजू टाकले वर.
यावे मसाला बरोबर आहे ना? बरोबर आहे. आता ही बिर्याणी मी सर्वच खाणार आहे म्हणून आम्ही सर्वच मिक्स करून घेतोय ना, होय. म्हणजे कसं वाढायला मग सोपं आहे ना. कशी झाली सांगा? घरगुती अशी बनवून आपण खाऊ शकतोय ना. हो.